टाइम विथ रूपामध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। उपवासासाठी आपण नेहमीच नायलॉनच्या साबुदाण्याचा चिवडा आपण नेहमी खातो। तर ते नायलॉनचे जे साबुदाणे आहेत ते घरच्या घरी आपण कसे बनवू शकतो आणि त्याचा छानसा चिवडा कसा तयार होतो ते आपण आज पाहणार आहोत। तर आपण आदल्या दिवशी रात्री साबुदाणे एक वाटीभर घेतले, ते धुवून घेतले एकदा आणि ते बुडतील इतपत पाणी ठेवून आपण ते झाकून ठेवलेत। साधारण 8 ते 9 तास आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत। तर तुम्ही पाहता एकदम व्यवस्थित दाणा दाणा वेगळा झालेला आहे आणि छान असे साबुदाणे आपले इथे भिजलेले आहेत। जास्त पाणी घालायचं नाही जेणेकरून ते साबुदाणे गिजगा होतील। तर आपल्याला इथे मोकळ्या साबुदाण्यांचा वापर करायचा आहे, पण ते चांगले भिजलेले हवे। गॅस वरती एका पातेल्यामध्ये अर्ध पातेलं पाणी घेऊन आपण ते उकळण्यासाठी ठेवलेलं आहे। ते जे पातेले ते आपण असं घ्यायचे की त्यावर चाळण व्यवस्थित बसली पाहिजे। दुसरीकडे आपण चाळण घेतलीये, त्या चाळणीला आपण सगळीकडून तेलाचा हात लावून घेतोय। यानंतर आपण भिजवलेला जो साबुदाणा आहे तो आपल्याला चाळणीवरती पसरवून घ्यायचा आहे। एकसारखा करून घेतोय, एक एक दाणा आपल्याला त्यातला शिजवून घ्यायचा आहे। तर जे पातेलं आहे त्या पाण्यावरती आपण हे चाळण ठेवली आहे आणि चाळणीला आपण झाकण लावलेलं आहे। झाकण लावल्यानंतर मीडियम फ्लेम वरती आपल्याला 12 ते 15 मिनिटं हे साबुदाणे असेच वाफेवरती शिजवून घ्यायचे। तर साधारण 15 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही पाहताय साबुदाणा आपल्याला ट्रान्सपरंट दिसतोय, म्हणजे तो वाफेवरती परफेक्ट शिजलेला आहे। या स्टेजला गॅस बंद करून ती चाळण आपण खाली उतरून ठेवणार आहोत। त्यानंतर लगेचच आपण नॉर्मल टेम्परेचरचं थंड पाणी घेतलेलं आहे आणि तो जो साबुदाणा आहे तो गरम गरमच आपण त्या पातेल्यामध्ये त्या गार थंड पाण्यामध्ये आपण काढून घेतोय। तुम्ही पाहता छानसा तो व्यवस्थित वाफेवरती शिजलेला आहे। काढून घेतल्यानंतर आपण लगेच हाताच्या साहाय्याने हा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा। एक एक दाणा मोकळा होतो त्याचा, तर प्रेस करून थोडंसं आपण अलगद हाताने प्रेस करून आपण ते साबुदाणे सगळे सेपरेट करून घेतोय। तर तुम्ही पाहता इथे एक एक साबुदाणा आपला सेपरेट झालेला आहे। आता आपल्याला साबुदाणा मधलं पाणी वेगळं करायचंय, म्हणून एका गाळणीमध्ये आपण हा साबुदाणा सगळा काढून व्यवस्थित त्यातलं पाणी आपण वेगळं केलेलं आहे। कोरडा झालेला साबुदाणा आपण एका पेपर वरती घेतलेला आहे आणि तो परत एकदा हाताच्या साहाय्याने सेपरेट करणार आहोत। एकदम जितकं जमेल तितकं आपल्याला एक एक दाणा सेपरेट करायचा आहे आणि उन्हामध्ये आपल्याला हा साबुदाणा वाळवून घ्यायचा आहे। साधारण 1 दिवसामध्ये हा चांगला कडकडीत वाळतो। तर तुम्ही पाहता एकच दिवस मी वाळवलाय, एकदम छान असे मस्त दाणे झालेले आहेत, एकदम खडखडीत झालेले आहेत। म्हणजे ते तिथपर्यंत आपल्याला वाळवायचं आहे। 1 दिवस 2 दिवस लागले तरी काही हरकत नाही। तेल आपलं चांगलं तापवून घेतलंय आणि नंतर आपण लो ते मीडियम फ्लेम वरती साबुदाणा आपण अलगद त्यामध्ये सोडतोय। तुम्ही पाहता एकदम फटाफट आपला साबुदाणा फुलतोय। खूप छान आपला साबुदाणा नायलॉनचा जो आहे तो तयार झालेला आहे। तर या प्रकारे तुम्ही साबुदाणा नक्की घरी बनवून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि भरपूर साबुदाणा बनवून तुम्ही स्टोर करून ठेवू शकता। व्हिडिओ जराही आवडला असेल तर एक लाईक करा। तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या तुम्ही कमेंट्स मध्ये मला कळवू शकता आणि फर्स्ट टाइम जर माझं चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका। तर अशा उपवासाच्या रेसिपी, स्वीट रेसिपी, त्यानंतर नॉनव्हेज, व्हेज, डिनर, लंच सगळ्या रेसिपी आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील। तुम्ही चॅनलला नक्की भेट द्या। साबुदाणा तर आपण तळून घेतलेला आहे, तो आपण टिश्यू पेपर वरती साधारण 2 ते 5 मिनिटांसाठी ठेवलाय। नंतर आपण एका बाउल मध्ये तो सगळा काढून घेतलाय। फटाफट मी चिवडाही बनवून दाखवतेय। यामध्ये आपल्याला घालायचे तळलेले शेंगदाणे। शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यामध्ये आपण तेलामध्ये सोडून ते तळून घेतलेले आहेत। लगेचच आपण अर्धा चमचा लाल तिखट ऍड करतोय। यावरती आपल्याला गोडवा येण्यासाठी पिठी साखर ऍड करायची। तर साधारण मी इथं पाऊण चमचा जो आहे तो ऍड केलेला आहे। चवीनुसार आपण मीठ घालतोय आणि आपण लगेच हलवून घ्यायचे, कारण साबुदाण्याला मग एकाच ठिकाणी तिखट राहायला नको। हलवून घेतल्यानंतर आपण यामध्ये सुको खोबरं जे आहे त्याचे काप जे आहेत ते पण मी तळून यामध्ये ऍड केलेत आणि आपण काही काजू घेतलेले आहेत तेही मी तळून यामध्ये ऍड केलेले आहेत। तर अगदी सोप्या पद्धतीने आपण हा फटाफट चिवडा बनवलेला आहे। यामध्ये अजून तुम्ही व्हेरिएशन करू शकता। नायलॉनच्या साबुदाण्याचा चिवडा आपला तयार झालेला आहे। तर भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।